पायरवाडी कुठशेत तर दुसरा बदला एस के बावगर आणि नक्कीच काय मॅच मात्र जिंकून दिली कृतिक या फलंदाजा मात्र कौतुक करावं लागेल. एका चेंडू सहा धाव्यांची गरज असताना गोल्डन सिक्स मारून आपल्या अंतिम सामन्यामध्ये धडक मारलेल्या परास्त केलं अक्षरच्या मोपाडा टीमला. मित्रांनो क्रिकेट आहे काही होऊ शकतं, क्रिकेट हा अनिश्चित खेळ मानला जातो. मित्रांनो क्रिकेट बिनगडी बाद तीन तीन कॅच ड्रॉप आणि तीन धावा सुद्धा आलेले आहेत. दरम्यान नेक्स्ट बॉल कालूराम टू हरीसाडी याला मात्र स्ट्रेट ड्राईव्ह पहा मित्र लॉंग ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक आलेत परंतु मात्र बघता बघता चेंडू ऑन द रोप. बॅटने शोधला गॅप लावलाय मॅप चेंडू थांबणार नाही चेंडू निघून चाललाय मैदानाला लागला चेंडू सी मारे शॉपर छत्रपंत चावन याला चार धावा आणि षटक क्रमांक होईल पहिला समाप्त. मित्रांनो पक्का भाऊ स्पोर्ट्स साखरपाडा आणि जय गणेश दोनगर साडे नऊ वाजता यायचं आहे आमची टेक्निकल टीम नऊ वाजता येईल. याला मात्र खोदून काढला ऑन साईडला क्षेत्ररक्षक आलेत ओ हो पकडलाय जेल संपलाय खेळ हरेचा हरेच जवळ जावं लागेल पवेलमध्ये धक्का पहिला एक गडी बाद 12 मनोहरला पाहू शकाल ऋतिक इथे छोटे बंधू कॅप्टन गोल यांचे मनोहर यांचे ऋतिक रोशनला पाहू शकाल ऋतिक मागच्या सामन्याचा हिरो होता परंतु रोशनला पाहू शकाल. दरम्यान नेक्स्ट बॉल सचिन रोशन ओ हो क्या बात आहे पंच इशारा करतीलच आमच्या परत बेकार वाईट प्लस 5 धावसंख्या पाहू शकाल 21 एक गडी बाद 21 दरम्यान पुढील चेडू याला मात्र लॉफ्ट ड्राईव्ह पाहायला मिळतो चेंडू गल्ल्याला क्षेत्ररक्षण होणार नाही चुकी ओ हो लाजवाब जेल टिपलाय संपलाय रोशन जाकेल दुसरं षटक समाप्त आणि धक्का सुद्धा दिलाय दुसरा दोन गडी बाद 21 गोलंदाजाचे आलो याला मात्र आडो बॅटने पाहायला मिळतो फटका सजलाय चेंडू थांबणार नाहीये चेंडू रवाना झाला आमचा टॉस का बॉ कक्षाला दे चेंडू दंडल करत चौकार चार धावांसाठी सामना अजून संपला नाही कारण मी अजून जिंकलो नाही. तालुक्याच्या वतीने एबडी स्पोर्टच्या माध्यमातून भरपूर साऱ्या शुभेच्छा पाहायला मिळत आहेत. पुढे चेंडू गोलंदाजाचा याला मात्र मोठा प्रहारी फटका चेंडू खाली क्षेत्ररक्षक ओ हो बेकार सातवी कॅच साप जेल ड्रॉप आणि या नक्कीच चेडू द्यायचा मित्रांनो थँक्यू सो मच जे पुढे चेडू आलो यांचा याला सुद्धा मोठा प्रहारी फटका पुन्हा एकदा नक्कीच आता मात्र नो मॅन्स लँड मध्ये ट्रॅव्हल होतोय दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि दुसरी सुद्धा धाव जुळली जाईल तिसरा धावा प्रयत्न आणि नक्कीच तिसऱ्या रनाच्या मोबदल्यात गडी बाद होईल 2+1 विकेट धाव सगळ्या पाहू शकाल 37 आणि जिंकण्यासाठी 38 धावांची गरज 18 बॉल्स 38 धावांचं टार्गेट आहे जिंकण्यासाठी पायरवाडी कुठच्या टीमला चांगली फलंदाजी म्हणावं लागेल मनोहर अर्थात कॅप्टन कुल आणि संपूर्ण टीमच्या माध्यमातून 18 बॉल 38 समीकरण पाहायला मिळेल. चला बॉल द्यायचे विकेट दादा शेवाळी सर यांच्या माध्यमातून आणि निश्चित आताच्या घडीला तुम्ही पाहिलं दुसरा पूर्वार्ध अगदी तब्बल 7 कॅचेस ड्रॉप करत असताना तुम्ही पाहिलं असेल पहिल्या सत्रामध्ये पारवाडी कुठचेच संघाड आणि त्यानंतर सेट झालेला हे तब्बल 38 धाबांचं टार्गेट आणि या 18 बॉल मध्ये 38 धाबा चेसिंग करत असताना तुम्ही बाल सातत्यानं बॅटिंग करत असताना पारवाडी कुठचेच संघाचे फलंदाज आणि आताच्या घडीला पाहिलं तर आळबळते दापलगावरती एक आताच्या घडीला जॉईन होत असताना रोशन पुन्हा एकदा सज्ज झाले राईट ऑफ द विकेट बॉलिंग ट्रॅक वरती या दरम्यान लेफ्ट एडिट सक्सेसफुल या दरम्यान पोकलाय बेकार फटका प्रदीप सध्याच्या घडीला मिळतील 6 सिक्सर 10 धाबा दापलगावरती पाहायला मिळत आहेत याचा अर्थ आताच्या घडीला मॅच ऑन. तरबात टाकलेला बॉल स्वीप शॉट स्वीप स्वीपचा नजराला फटका प्रतिम चेंडूला पुन्हा एकदा पाठवलाय हवाई सफर हवाई यात्रा 6 सिक्सर
मित्रांनी आपण या सामन्याला सुरुवात होत असताना पार पडतात दुसऱ्या सत्राला अगदी फुल टॉस बॉल अगदी मैदानाच्या आतमध्ये फक्त आणि फक्त स्वीप शॉट चा नजर आला. फक्त आणि फक्त दाखवला क्लास. शेडू फर्स्ट क्लास बाउंड्री लाइन च्या पलीकडे दाखल. आला पुढे एकदा चौका. पादाय तीच सलामीची जोडी या कामगिरी स्पष्ट करत असताना पाहायला मिळते. गोलंदाजी मार्क वरती ऋतिक दाखल झालीत. सागिक वैयक्तिक मैदानाच्या आतमध्ये तिसऱ्या षटक टाकण्यासाठी आणि आताच्या घडीला सामना जवळपास पाहिलं तर निश्चित पारवाडी कुठशी स्वतःच्या बाजूने भरतो क्रिकेट मैदान. कारण सहा बॉल सात धावा अजून देखील पाहायला मिळत आहेत. येणारा बॉल मैदानाच्या आतमध्ये टाकलाय ऋतिकच्या माध्यमातून डॉट बॉल. प्रयत्न चालू आहेत परंतु यश मिळेल का, क्वालिफाईड ठरू शकेल का एस के बावघर क्रिकेट संघ आणि आजच्या दिवसामध्ये क्वालिफाईड ठरू शकेल का टीम पारवाडी कुक्षित संघ हे पाहण्यासाठी आताच्या घडीला पाच बॉल सात धावा. टाकलेला बॉल मिस्टर मिक्स्टोक फाईन झोन मध्ये फटका पाहायला मिळतोय. ब्लॅक स्क्रीनच्या मधुमध शेडू जात असताना पाहायला मिळतो दोन रन्स. तिसरीचा प्रयत्न केला जाईल तीन धावा होतील. याच चुका आताच्या घडीला धोकादायक ठरत असताना एस के बावघर संघासाठी मिळाल्या तीन पारवाडी संघाच्या पारवाडी गुडशेट संघाच्या दापलकावरती. आणि आताच्या घडीला चार बॉल चार जागची गरज. चार चिलू बीजासाठी चार ची गरज आपल्याला पाहायला मिळते. निश्चित अशाच पद्धतीच्या चुका झाल्या होत्या. म्हणजे पारवाडी कुक्षित संघाच्या माध्यमात पडतो त्या चुका सुधारल्या गेल्या. आणि आताच्या घडीला बॅटिंग मध्ये एक वेगळा रोल निभावत असताना फलंदाज यावेळा लॉफ्टेड हिट पाहावं लागेल. क्षेत्ररक्षक टिपला जाईल. सध्याच्या घडीला ब्रेक थ्रो मिळेल. फलंदाज होतील बाद. पहिला झटका आताच्या घडीला लागत असताना मिळणार आहे. जिंकेल तो मात्र या स्पर्धेतील सुपर फोर मध्ये दाखल होईल. आणि आताच्या घडीला कोण जिंकेल. दोन बॉल दोन धाबा येईल का डॉट बॉल. यस सध्याच्या घडीला सक्सेसफुल. हो डायरेक्ट डायरेक्ट चमत्कार मैदानाच्या आतमध्ये. ओहो आताच्या घडीला क्वालिफाय होत असताना पायरवाडी कुळशेत संघ कॉंग्रॅच्युलेशन. आणि त्याचबरोबर हडलक संघ बनावा लागेल एस के बावघर संघ. आणि त्याचबरोबर पायरवाडी कुळशेत संघासाठी आमची निश्चित कृष्ण दादा यांच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा कॉंग्रॅच्युलेशन. सातत्यानं पायरवाडी कुळशेत संघ हडलक बनावा लागेल. सातत्यानं टीम एस के बावघर संघ